नमस्कार, एस मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत। सुरुवातीला हेडलाईन्स। आरपीआय आठवले गटाच्या वतीनं टाकळीमिया येथील घटनेच्या निषेधार्थ विराट मोर्चाचे आयोजन। सात मार्च 2022 रोजी आरपीआय आठवले गटाच्या वतीनं टाकळीमिया येथे घडलेल्या स्नेहलताई सांगळे यांना महापुरुषाच्या स्मारकाच्या वादातून काही समाजकंटक लोकांनी मारहाण केली होती। परंतु या घटनेबाबत रीतसर स्नेहलताई सांगळे यांनी राहुरी पोलीस स्टेशन येथे फिर्याद नोंदवली। याचा राग मनात ठेवून सदर महिलेच्या पतीविरुद्ध खोटा लूटमारीचा गुन्हा नोंदवला गेला। या घटनेच्या निषेधार्थ काही समाजकंटक लोकांनी तिच्या विरुद्ध मोर्चा काढून अवमानकारक वक्तव्य केले। ज्या लोकांनी तिच्या पतीवर खोटा गुन्हा दाखल केला त्या लोकांविरुद्ध कलम 209, 211, 182 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा आणि सदर महिलेस न्याय मिळावा या मागणीसाठी आरपीआय आठवले गटाच्या वतीनं राहुरी पोलीस स्टेशन येथे विराट मोर्चा काढण्यात आला। या मोर्चामध्ये अनेक महिला भगिनी, भीमसैनिक, विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते। तसेच यावेळी आरपीआयचे अहमदनगर जिल्हा संपर्क प्रमुख श्री श्रीकांत भालेराव, जिल्हा अध्यक्ष सुरेंद्रभाऊ थोरात, तालुका अध्यक्ष विलास नाना साळवे, बाळासाहेब गायकवाड, सौ धीवरताई तसेच अनेक मान्यवरांनी आपल्या भाषणातून तीव्र शब्दात घटनेचा निषेध नोंदवलाय। सुरेंद्र थोरात यांनी सांगितल्याप्रमाणे ग्रामसभेमध्ये टाकळीमिया या ठिकाणी त्या महिलेने फक्त मागणी केली, जसा शिवाजी महाराजांचं स्मारक होत आहे, शिवाजी महाराज देखील बहुजनांचे राजे आहेत, त्याचप्रमाणे भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचंही स्मारक व्हावं आणि त्या गावातील ग्रामपंचायतच्या सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, ते सदस्य असतील, त्यांनी तिचं म्हणणं ऐकून घ्यायचं होतं। हा प्रश्न उपस्थित करण्याची काही गरजच नव्हती। पण तिला जातीवाचक बोलले की ते मला माहीत नाही, परंतु तिला धक्काबुक्की करण्यात आली। तुला बोलण्याचा तिथं काही अधिकार नाही आणि तिला त्या ठिकाणून अपमानित करून काढून दिलं। हा फार मोठा तिच्यावरती अन्याय झालेला आहे। याचा निषेध म्हणून आपण या ठिकाणी मोर्चा करतो। शिवाय तिचे टाकळीमिया येथे घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही रिपाईच्या वतीने राहुरी पोलीस स्टेशनवर मोर्चा घेण्यामध्ये आज आमचा आला होता आणि आमच्या मोर्चा प्रमुख मागण्या अशा होत्या की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचा जो विषय आहे तो पुतळा त्या ठिकाणी झाला पाहिजे, अतिशय मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे। आमच्या माता भगिनींनी त्या पुतळ्याला बिलकुल विरोध केला नव्हता, पण तिथं जर चुकीचं तुम्ही मेसेज टाकला का शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला तिने विरोध केला, तो विरोध तिने केला नाही आणि तो विरोध बिलकुल ती कधी करणार पण नाही। फक्त त्याचबरोबर बाबासाहेबांचा, अण्णाभाऊचा आणि महात्मा फुलेंचा पण पुतळा झाला पाहिजे, ही तिची प्रमुख मागणी होती। आणि या घटनेमध्ये यांची तुतुमय होऊन तिला मारहाण झाली, त्या मारहाणीचा निषेध करण्यासाठी त्या नवऱ्याला संध्याकाळी येऊन त्या नवऱ्याचा चुकीचा गुन्हा दाखल केला। या सगळ्या घटना निषेध करण्यासाठी आम्ही आज मोर्चा केला होता आणि या मोर्चाला आमचे सर्व जात धर्माचे लोक, सर्व झेंडे, आमचे भगवे, आमचे निळे, आमचे हिरवे, पिवळे, लाल सर्व झेंडे घेऊन आम्ही आलो होतो। हा मोर्चा फक्त आणि फक्त बहुजनाचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळचा मोर्चा होता आणि खऱ्या अर्थानं आमच्या मोर्चाला इथल्या प्रशासनाने न्याय द्यावा आणि आमच्या महिलेला पण त्या गावामध्ये संरक्षण द्यावं, जेणेकरून त्या गावामध्ये पुन्हा असं वातावरण होणार नाही, अशी आम्ही या मोर्चाच्या मताने मागणी केली आहे। रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तसेच आमचे जय भीम मित्र मंडळ आणि इतर ज्या सामाजिक संघटना असतील त्यांनी हा जो मोर्चा आयोजित केला होता, या मोर्चाच्या प्रमुख मागण्या जो आमच्या महिला तालुका अध्यक्ष आहे स्नेहलताई सांगळे यांना जी मारहाण झाली आणि मारहाण होऊन त्यांच्या पतीवर जो दरोड्याचा खोटा गुन्हा, लूटमारीचा खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, तो त्वरित मागे घ्यावा आणि ज्यांनी कुणी हा खोटा गुन्हा दाखल केला असेल त्यांच्यावर 209 भादवी कलम 209, 211, 182 नुसार कायदेशीर कारवाई व्हावी। कारण पोलीस तपासामध्ये हा जर गुन्हा खोटा निघाला असेल तर जो कोणी या खोटा गुन्हा दाखल केला असेल त्याला याचं शासन व्हावं, हीच प्रामुख्याने या मोर्चाची मागणी होती। आणि जे ग्रामसभेमध्ये सरपंच असतील, ग्रामसेवक असतील यांच्यावर कायदेशीररित्या गुन्हे दाखल व्हावेत, हीच आमची आरपीआयच्या वतीने मागणी आहे। प्रतिनिधी जावेदभाई सय्यद, एस मराठी न्यूज, राहुरी।